नमस्कार. डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे. आज टोमॅटोची भाजी या चॅनलवरती आम्ही बनवणार आहोत. त्यासाठी या बाउलमध्ये 3 ते 4 टोमॅटो स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहेत. आपण पाहू शकता. या टोपामध्ये 2 कांदे उभे कापून घेतले आहेत. मसाल्याच्या डब्यातील मसाले आहेत हे आणि ह्याच्यात चवीनुसार मीठ आहे. चला तर मग टोमॅटोची भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवरती हा पॅन तापत ठेवला आहे. 2 चमचे तेल टाकायचं आपण त्यासाठी. आता या पॅनमध्ये आपल्याला राई टाकायची आहे. राई तडतडली की त्यामध्ये कटिंग केलेला कांदा टाकायचा आहे. बघा कांदा टाकलेला आहे आणि आता हा कांदा परतून घ्यायचा. छान प्रकारे कांदा परतून घ्यायचा. सर्व बाजूनी कांदा चांगल्या प्रकारे परतून झाल्यानंतर तो लालूस तांबूस होईल आणि मग त्यामध्ये आपण हे टोमॅटो कटिंग केलेले टाकायचे आहेत. आता हे टोमॅटो कटिंग केलेले टाकल्यानंतर ते सुद्धा परतून घ्यायचे, म्हणजे ढवळून घ्यायचे. टोमॅटो परतून झालेले आहेत, आपण पाहू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे. हळद टाकली 1 चमचा. 1 चमचा मसाला टाकला आहे आणि धने पावडर 1 चमचा टाकला आहे आणि 1 चमचा मालवणी मसाला टाकला आहे आणि धने पावडर अजून 1 चमचा टाकला आणि आता हे चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं, जेणेकरून भाजीला चांगली चव येईल. आपण पाहू शकता कशा प्रकारे हे ढवळलं जात आहे. आता आपण यावरती 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवलं आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. आपण पाहू शकता. वाव, खूप सुंदर अशी वाफाळलेली टोमॅटोची भाजी आपली अगदी रेडी झालेली आहे. आता फक्त ही बशीमध्ये घ्यायची आणि चपातीबरोबर खायला घ्यायची आहे. आता ढवळून झालेली आहे. आता आपण ही बशीमध्ये काढून घेऊया. आपण पाहू शकता आम्ही आता ही टोमॅटोची भाजी बशीमध्ये काढून घेत आहोत. वाव, ही जर टोमॅटोची भाजीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना, तर नक्की घरी करून पहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.